नमस्कार, रुचकर मेजवानी विथ सोनाली बोर्डी स्पेशल मध्ये तुमचं स्वागत आहे। इकडे आमच्या घरी ना बोर्डीला पाठच्या अंगणात एक आवळ्याचं झाड आहे। बघा किती छान आवळे लागले आहेत त्याला। तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे त्याच आवळ्याच्या झाडाचं आवळ्याचं सरबत। सगळ्यात आधी आपल्याला पाणी गरम करायचंय। मी इथे 1 कप पाणी घेतलेलं आहे। आता यात आपण घालूया 5 कप साखर, आणि हे विरघळेपर्यंत आपल्याला मिक्स करत राहायचं आहे। साखर संपूर्ण वितळली पाहिजे। आपली साखर विरघळली आहे। आता आपण गॅस बंद करूया आणि हे गार करायला ठेवून देऊया। आपलं साखरेचं सिरप थंड झालेलं आहे। आता यात मी घालणार आहे 1 कप आवळ्याचा रस। आता मी घालणार आहे 1 कप लिंबाचा रस। हा इकडच्या पिवळा लिंबाचा रस आहे, त्यामुळे हा थोडा पिवळटसर दिसतो। आता यात जाणार आहे 2 टेबलस्पून आल्याचा रस। आता यात घालूया आपण मीठ। हे 1 टीस्पून मीठ आहे। आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया। छानपैकी मिक्स करायचं आहे। तुम्हाला माहिती आहे मी पाण्यात का मिक्स केलं? कारण हे आपण जे सरबत बनवलं आहे ना ते कॉन्सन्ट्रेट आहे, त्यामुळे हे पाण्यात मिक्स करावं लागतं। हे कॉन्सन्ट्रेट तुम्हाला 2 महिने आरामात फ्रीज मध्ये ठेवता येतं। अशा छान छान रेसिपीसाठी तुम्हाला काय करायचंय? रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करायचंय।